you said that it was difficult to create a distinction between individual rights and collective rights. Similarly, it becomes difficult to decide that to what extent states can intervene into religious practices. So, especially in the light of the Sabarimala case, don't you think that in order to avoid anarchy, chaos, and confusion, it becomes really important to draw a line between religious practices and state intervention? I'll tell you one thing. Please do not forget this, that the Indian state in the past has appropriated Devasam boats. Tirupati is a classical example of it. So to believe in this, that the Sabarimala board cannot be appropriated by the state, ek bahut galat kisam ki dharana hai. Ki Sabarimala is controlled by what is known as the Travancore Devasam board. And the Travancore Devasam board sets out the rules and the laws for all of this. So to believe, it's a Travancore Devasam board which insists on this. Atta Dekhil, when the Dev Prashna, the last Dev Prashna took place, they have insisted on this. The God doesn't want them. So Sabarimala, there is a occasional provision for what is called as a Deva Prashna. Ki Jachamadhi, the Tantris who are in charge of the ritual in the temple, set a question before the God. And the belief is the God answers the question. So attachan, on the backdrop of the present controversy, the latest Dev Prashna when it took place, the priest insists on this, that the God has answered it back by saying that he doesn't want a woman around. Okay. Atta, this for most of the believers is a settled matter. Okay, the God doesn't want them around, so they shouldn't be around. Huh? For a lot of women who come from families wherein the males are ekdam ardent Ayyappa believers, again it's a settled matter. But there are a couple of women for whom it is not settled. Ata yachavarti ek gosht kayam lakshat thevayachi ki the government of India, okay, or state governments can make laws to appropriate the boards, can make laws to take over the devasthanam, and can make laws to conduct it in terms of what is called as public interest. So, aisa nahi hai ki ye pehle nahi hua hai. Ye pehle hua hai. Ye aage bhi ho sakta hai. A problem kya hai ki na highly charged situation wherein most of the people in India as of now believe that we are intensely religious. And there is a certain amount of intensity in terms of religious belief and practice which has definitely increased. I don't want to deny it. Atta, this spills over into politics, creating that problem for political parties. Ki tumi jar ka he line todli ani tumi jar ka asa mantle ki tumi mala satta dya, mi sattet alya chya nantar akha board tabyat ghetto and I'll open it up for everyone. A, B, let me make even that point clear. Sabarimala is a place in Kerala which is visited by everyone. Manje, there are Tamil and Malayali Muslims as well as Christians who are devotees of Ayyappa. Okay, so Sabri Tyarthani is a very secular place. May the darshan, you do not climb up the Sanandam until and unless you do not worship at a Darga down. So, uska ecosystem jo hai belief ka, wo bahut complex hai. So, the God doesn't have a problem in terms of the Muslims and the Christians coming and worshipping at the shrine. The God has a problem with all menstruating women coming and worshipping at the shrine. So he doesn't even have a problem with women. His problem is menstruating women. So women who are not menstruating, he doesn't have a problem with them. But if you are a menstruating woman, then God has a problem. Ata ye complex hai. State isme ja sakta hai. Par aaj ki tarikh mein state ke jaane ka zariya jo hai, wo aapka political party hai. In this extremely charged sort of situation, what political party will stick out its neck and say is that, ki, you know, I stand for perfect gender equality. Remember, this is happening in Kerala, wherein the gender ratio is 1,041 women per 1,000 men. You get it? Kitna complex bana sakte hum isko? In terms of understanding this, kiska complexity kitna hai? The state can always do it. The point is state के करने का जरिया जो है वो political party है. कौन सा political party आज की तारीख में ऐसा खड़ा होकर बोलेगा कि नहीं, in favour of a more equitable regime, perfect gender equality and justice, we demand that vote for us, we would change all the rules as far as the Devasam board is concerned and open up the shrine for women
all types of women at all points of time. So it can be done. It's not that it cannot be done. Ata when these things were done in the past, tyavela uska dynamic alag tha. Ya to colonial state karta tha, ya phir Indian state karta tha. Aisi situation mein ki jab ye nazar aaye ki dekhiye ye discriminatory hai. आज का हमारा सेंस ऑफ डिस्क्रिमिनेशन ही बदल चुका है. हमको नहीं लगता है कि ये डिस्क्रिमिनेटरी है. वी फील दैट अ रिलीजियस बिलीफ डिक्टेट्स दैट वेल मेंस्ट्रुएटिंग वुमेन कैन बी केप्ट अवे फ्रॉम द श्राइन. देयर इज नथिंग रॉन्ग विद इट. नॉट एवर वी डू दैट ऑपोजिट बिजनेस कि द आटकुल पोंगल विच इज डन इन तिरुवनंतपुरम इज ऑल वुमेन्स फेस्टिवल. इट्स ओनली वुमेन हु वर्शिप एट द श्राइन. You know, the Changansari temple, where it's only women who worship a feminine principle, and there are no men involved in anything of this. But that's my problem. Kerala should not be brought into anything. The Malays live on a different planet, they don't live in a different country. Their planet is different. They can't do anything. But when it comes to this sort of a conflict, the state can definitely intervene. The question is, does the state have the political will to do so? And what would be the tipping point at which the state will have no other alternative but to intervene? Wo point hai ki tipping point kahan pe aayega aapka ki jis point ke baad aap ye nahi keh sakte ho we keep ourselves away from it, we'll have to intervene. So in this context, just a minute, huh? So in this context, do you want to see a transformation in secularism in the Indian context, as a secularism as a state religion without state, to a secularism as a religion without politics? No, but in the Indian case that is not possible. In India, to believe in this ki you can have a religion which will not be vitiated by politics is to underestimate the political capacity of religion itself. One of the reasons why religion is as powerful as religion is precisely because it is intensely political. सो ये ही एक अत्यंत निष्पाप आणि काय त्याला आपण म्हणतो ना एकदम इनोसेंट निरपराध अशा प्रकारची जाणीव आहे की बाबा इंडियन रिलिजन इज नॉट पॉलिटिकल. इंडियन रिलिजन इज इंटेन्सली पॉलिटिकल, इंटेन्सली. आणि कित्येक केसेसमध्ये द सेन्स ऑफ स्पिरिच्युअलिटी इटसेल्फ इज पॉलिटिकल. म्हणजे तुम्ही जर संपूर्ण इव्होल्युशन ऑफ भक्ती बघितली इन इंडिया तो भक्ति का पूरा प्रिमाइस ये बहुत स्ट्रांगली पॉलिटिकल है. सो टू बिलीव इन दिस कि इन इंडिया रिलीजन कैन बी बेरिफ्ट ऑफ पॉलिटिक्स कि यू कैन हैव अ पॉलिटिक्स विच डजंट हैव रिलीजन इन इट, ओ नो, दैट इज लाइक आस्किंग फॉर क्वाइट अ लॉट. फॉर दैट वील हैव टू इवॉल्व क्वाइट अ लॉट, क्वाइट अ लॉट. आइदर यू डिस्ट्रॉय इट वायलेंटली विच इज नॉट पॉसिबल इन द कंट्री. ऑफकोर्स हाउ डिड आई फॉरगेट दैट वेरी इंटरेस्टिंग मेट्रिक. In India, it's only 1% of the population, according to the census of 2011, that has officially categorized itself as atheist and agnostic. So just 1%. Per 1% of 1.25 billion is quite a number. Now 1% of 1.25 billion would be the population of a couple of countries in Europe. So utna bada population hai. पर खाली 1% पॉपुलेशन ऐसा है कि जो ये कहता है कि हम लोग एग्नोस्टिक्स है या हम लोग एथिस्ट है. सो दैट वी हैव गॉट नथिंग टू डू विथ रिलीजन, जस्ट 1%. कैन यू इमेजिन हाउ मच ऑफ द डिस्टेंस दैट यू हैव गॉट टू ड्रॉ. सो नो, आई डोंट थिंक इट्स नॉट पॉसिबल कि यू वांट टू हैव अ रिलीजन, यू वांट टू हैव अ पॉलिटिक्स व्हिच विल नॉट हैव रिलीजन. Being tolerant is not exactly being secular. Secularism एक बहुत ही positive किस्म का concept है. Tolerance most of the time is tinged with a certain sort of negativity to it. कि I don't like you but I tolerate you. In the Indian context and especially religious tolerance across the ages has not necessarily been about something. कि I आणि तिथं त्याचा प्रॉब्लेम आहे. जेव्हा की द इंडियन केस ऑफ सेक्युलरिझम डज नॉट बिलीव्ह इन दिस. इंडियन केस ऑफ सेक्युलरिझम ज्याला असं म्हणते की वी प्रॅक्टिस व्हॉट इज कॉल्ड ॲज सर्वधर्म समभाव.
It does not intend that you be merely tolerant. You have got to be more positively engaged. So all manner, maybe it's not possible to account for every single religious difference. But कुछ तो आप कोशिश करना पड़ेगा ना आपको कि भाई आप आपके दायरे के बाहर जाके समझने का कोशिश कीजिए कि what is it that people believe in. And don't just merely say this that ना तो दूसरे तो पांच वर्ष तक आवाज करते तो बाहर बैठे तो इतना कोई उपयोग नहीं तो ते कहाँ आवाज करता कहाँ मिलता ते कहाँ करता आप लोग मैं तो कहाँ करता हूँ आई एम टॉलरेंट और पाता है आई कुल्ला बट सेक्युलरिज्म से नो सेक्युलरिज्म का कहना ये है कि आप इसके साथ एंगेज होइए कोशिश कीजिए समझिए इसको क्या है क्या चल रहा है कहाँ से आ रहा है उसके बाद उसका क्या करोगे वेल इट लीव्स यू एंड योर कॉन्शियंस योर माइंड टू डिसाइड एज टू व्हाट डू यू डू विद इट बट इट डजंट लेट यू स्टे डिटैच्ड बिकॉज़ टॉलरेंस इज ऑफ दैट वैरायटी आवाज चल रहा है आपने खिड़की बंद कर रही शट योर सेल्फ टू द वर्ल्ड आउटसाइड इट दैट इज नॉट टॉलरेंस कैन ऑलवेज बी डन एट दैट लेवल Can I stay in my safe zone with that idea that I belong to a religious belief and practice which is much more superior than all those idiots? No, secularism says, the Indian case of secularism says, get positively engaged. Read, listen, understand. Or the sort of thing that Gandhi would do. Gandhi uska ultimate epitome hai. Ki Gandhi ब्रिटिश गवर्नमेंट का लेटर लिखून सांगू शकतो की युअर बिहेवियर इज अनक्रिश्चियन कारण व्हाट यू आर डूइंग इज यू नो बाइबल पॉल सो एंड सो कॉरिंथियंस सो एंड सो अरे तुम्हारा बिहेवियर उसमें नहीं आता है दैट इज द इंडियन केस ऑफ सेक्युलरिज्म द होल आइडिया दैट द सर्मन ऑन द माउंट May Gandhi can talk to you for Gandhi could talk to people on something called as the Sermon of the Mount for hours. And there were cases, there are people who have actually seen him almost been so strongly moved that he could cry about it. That moving, that is the Indian case of secularism. I just don't know. I also get so involved. That it is capable of giving me a spiritual experience. Merely reading the Sermon on the Mount is something that can move me to tears. I can feel it intensely within me. And the reason why wo 31st January 1948 ka jo Hindustan Times hai na, that brilliant white paper, so many thousand years, so many thousand months, So many thousand years, months and days after it, we have again crucified him. Lord, please forgive us. It's intensely Christian. But here was a man who could do it. He's the only, वो अपनी तरह का अकेला पागल है. ऐसा आप सोच लो, चलो, कि like अपनी तरह का अकेला पागल है. Nobody in India could do that after him. Nobody in India could do that before him. He's like a cranky crankpot all by himself. In 1938, when the Congress ministries were in power, उसने सब Congress ministers को letter लिख के बोला था. In the way in which you should conduct your government is the way in which Ali conducted his government when he became the caliph. वो sense of responsibility चाहिए. He could quote from the Quran. He could sermonize on the Quran. Rare. And what idiots lord around us now. Wo jo capacity hai na, that is the capacity to reach out, to acknowledge, to accept. Wo uncritical nahi hai. Wo sufficiently critical hai. And that is what should be done. So the Indian case of secularism is not about ki like I tolerate you. Okay, why would I tolerate you?
The Indian case of secularism is a more positive engagement. Get in, join in the party. And the more down the scale you are in terms of being lower caste, lower class, वो जो माउंट मैरी वाला फेयर होता है बांद्रा में, द नंबर ऑफ क्रिश्चियंस आउट नंबर्स एवरीथिंग. द लार्जेस्ट पॉपुलेशन ऑफ पीपल हु आर नॉट क्रिश्चियंस, वेर एज इट्स अ क्रिश्चियन गॉडेस दैट इज बीन सेलिब्रेटेड ओवर देयर. द डिफरेंट टाइप्स ऑफ दरगाहस, द डिफरेंट टाइप्स ऑफ टेम्पल्स, शबरीमला क्लासिकल एग्जाम्पल. सो जितना आप नॉट मिडिल क्लास हो ना, उतना ज्यादा पॉसिबिलिटी है कि आपका रिलीजियस बिलीफ और प्रैक्टिस आज भी इन 2016, आई कैन स्टिक आउट माय नेक लाउड एंड स्पीक इट आउट, इन द इंडियन कॉन्टेक्स्ट इज सिंक्रेटिक. द मोर यू आर मिडिल क्लास, स्ट्रॉन्गर पॉसिबिलिटी कि आपण तसं नाही, आपला रंग आपल्या कपाळात, उगीच कशाला दुसऱ्याचा रंग लावत फिरा. Sir, extremely your you just made the argument that there will be more secret. So to extend the same argument, when we see the terrorist groups in recent months, we see them hijacking the whole issue. So is it kind of middle class hijack? Do we see that? Hijacking the whole issue of what? For example, these reforms we are talking about, allowing the public to enter. This is kind of they are hijacking the thing. I mean, they are not into the talks with the general public or something like that. Nevin, I'll tell you one thing. In the Indian case, the other big thing which you have got to realize is आशा प्रकारचे सगळे रिफॉर्म्स जे आहेत ना, हे अशाच प्रकारचे एसेंट्रिक आहेत की कोई तो भी किधर से तो भी आता है and suddenly makes a claim or suddenly makes a demand and pushes his way or her way through all of this. So in the Indian past, we had never had this sort of a situation. की ज्याच्यामध्ये यू वॉन्टेड अ रिफॉर्म ऑफ दिस टाईप टू बी कंडक्टेड, की ज्याच्यामध्ये आम्ही एकदम आहे ना कसं नियोजनबद्ध पद्धतीने सर्वांनी बसून चर्चा विचार विनिमय करून आम्ही गोष्टी बदललेल्या आहेत, असं कधी झालेलं नाही. रिलिजन जिस किस्म का सायकोपॅथॉलॉजी आहे ना, उसमें हमारे इधर ऐसा ही हुआ है की नाही जाऊ देत का बार चार वे, हा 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 दिस इज फाईन, दिस इज वन स्टेज. हाऊ डू यू थिंक डिड द डिफरंट Hindu lower castes do it when it came to the fact in pre-1947 India that shrines were barred to them? Vayalar Satyagraha, Kalaram Satyagraha, झाले का नाही झाले? हां, की चायला आम्ही असं केलं का की नाही, तुम्ही समस्त हिंदू उच्च जातीय, आम्ही समस्त हिंदू नीच जातीय, आपण सगळेजण बसू विचार विनिमय करू आणि याच्यातनं तोडगा काढू. आम्ही काय नाही, आम्ही एक दिवस सकाळी उठलो, मोर्चा काढला, तर आता आपण घुसायचं. आमचा जुना अनुभव आहेत, आम्ही जर असं म्हटलं नाही ना आम्हाला घुसायचं, तुम्ही आम्हाला कुठंच जाऊ देणार नाही. आता दॅट इज डिफरंट की फायनली डॉक्टर आंबेडकर केम टू द कन्क्लुजन की अहो काही उपयोग नाही आता, हे फारच बंडोके. त्यामुळे सेफ ऑप्शन इज इफ द कॉन्स्टिट्यूशन हॅज आर्टिकल 25 इन इट, let us exercise article 25 na. Why just stay with the idea that the constitution has article 25? Why not create a precedence about this, ki act on it. If it says complete freedom to believe, complete freedom to believe, I move out of all of this. So on one hand is 27 when he says ki no, we need access to the Kalaram Satyagraha, the Kalaram Mandir. By 56-30 years he is ki nahi, we don't want any access to anything. आपण आपलं आहे ना हे सगळ्यातनं बाहेर व्हावं, दॅट इज अ सेफर ऑप्शन. तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करत राहा. आता दॅट इज अ ट्रॅजेडी की आफ्टर टू जनरेशन्स यू हॅव पीपल हु आर कनेक्टेड टू हिम बाय किनशिप टाईम्स यू टॉक ऑफ दिस की ना मॅम तुम्ही काय करा, चार पीठं जी आहेत ना शंकराचार्यांची, त्यातले एक आपल्याला रिझर्व द्या बरं. एक अद्भुत ना की काय म्हणजे. आता ते म्हणतात की मी मुद्दाम अशी मागणी करतो कारण त्याच्यातनं आपल्याला हे प्रूव्ह करता येतं की ते किती निगरगट्ट आणि हट्टी आहेत की ते सोडायलाच तयार नाहीत. बिलकुल नाही, कनेक्टेड नाही, डिस्कनेक्ट. तू गप्प, तू आतात करतो दर, तू थांब. पॉइंट काय आहे की
on one hand, as I said, ki uska materiality hai and it is becoming more material. तो जो सुफिजम वाला इशू आहे किंवा तो जो ह्याच्यातला इशू आहे, ह्या दोन्ही केसेसचा सगळ्यात मेजर प्रॉब्लेम काय आहे, रिलिजन इन्स्टिट्यूशनलाइज्ड आहे, उसका एक पार एंड स्टेटस है, उसकी एसेट्स है. अरे बट दिस इज नॉट द आइडिया विथ विच इट ओरिजिनेटेड ना, उसका ओरिजिनेटिंग प्रिंसिपल कुछ अलग था ना. आता ते जे ओरिजिनेटिंग प्रिंसिपल होतं इन टर्म्स ऑफ गिविंग यू अ डीपली स्पिरिच्युअल सेन्स of life, living and existence, it is not capable of doing that any longer. It can no longer move you in that manner. It can no longer give you that sense. त्याच्यापासून ले लांब गेलेले. हां, पार है, assets है, status है, clout है, but this is not what it was supposed to be. हे नव्हतं त्याचं principle. त्याचं principle completely निराळं होतं. And that worked on the idea that you can realize it if you believe it. Ata ek problem is I can't believe it for a simple reason, because everything that I'm realizing is now so material. Mane ek zamana hota ki jyaana tumhi asa ekada poral sangu shakayche ke bappa asto asa vagu nahi. Ata nahi na, to dakho na mala, tumhala dakho. Can I touch it? Does it move? For a child, if he cannot experience it, for that matter of fact, for anybody, if you cannot experience it through the medium of your senses, how can I expect that it is something that is real and I should accept it to be real? In a world wherein I can experience everything else through my senses, every single thing. But in a world which makes realizing through the senses more easier, in the presence of all those smartphones, apps, tabs, and God knows what all, the only thing that modern technology cannot reach out to you is smell. My phone madhi sagla awaaz yeto, disto, apan te var khali karu shakto, large karu shakto, mota karu shakto. Vaas yet nahi fakto, vaas. आणि ऍप बरोबर डाउनलोड केला असेल तर हात पण लावता येतो, तो येतो दारात घेऊन. सगळं येतं दारात, काही आता असं कुठलीच गोष्ट नाही की जी दारात आणता येत नाही, सगळं दारात आणता येतं. द राईट ऍप शुड बी देअर, डाउनलोडेड देअर. सो नाव यू कॅन रिअलाइज एव्हरीथिंग थ्रू युअर सेन्सेस. ओके, इन दॅट सॉर्ट ऑफ वर्ल्ड टू बिलीव्ह इन समथिंग विच कॅनॉट बी रिअलाइज थ्रू युअर सेन्सेस इज लाईक quite an achievement na, in terms of like the sort of pressure that it puts on your imagination. Nahi na hoga kaise main manu usko sahi. So that one principle for which it was there around, usko chhod ke baki sab chal raha hai. Wo aapko votes dilwayega, wo aapko khana khilwayega. There are times when we did not eat anything and yet felt fulfilled. आता सगळं आहे, मात्र तेवढी एकच गोष्ट घडत नाही. प्लुरालिझम इज अगेन आय वुड से अ नॉच डाऊन, बिकॉज ऑल दॅट इट डज इज इट अकाउंट्स फॉर द फॅक्ट दॅट ॲज फार ॲज द इंडियन रिलिजियस लँडस्केप इज कन्सर्न, इन टर्म्स ऑफ बिलीफ अँड प्रॅक्टिस, इट इज प्लुरल, इट इज मल्टिपल. So as I normally do with my students in my other classes, I normally insist on this, that we are a diverse country, we are a plural country, and we are a hybrid country. So hum diverse hai, us diversity ka accounting plurality hai, ha, but us diversity aur plurality ka characteristic hybridity hai. So plural is just one way of saying that it's a way of accounting that yes, there are multiple experiences and multiple beliefs on the Indian landscape in terms of religion. So belief, practice, ritual, multiple.
Pan, it's not a word that we can use to substitute for something called a secularism. So secularism of the Indian variety, which would insist on this, that you have got to have a genuine sense of respect and a genuine sense of equality for different faiths and beliefs. Well, that is not adequately captured by the word plural. So the word plural is just one way of accounting for reality. But it doesn't take into consideration the fact that on the Indian landscape, it's not enough to just capture reality by saying that it is plural, but also to account for the fact that it's quite hybrid. Haan bol, ek minute, haan bol. What is the basic difference between a state, a nation and a country, and it is a India is a nation state? So what is this about? Everyone is a nation state. So it's not that India is a nation state. We live in a world wherein all countries are nation states. Okay. Country is the simplest one. So like we normally transliterate it in the Indian languages by saying that Rajya hai, Rashtra hai aur Desh hai. So, desh jo hai, wo simplest hai in terms of trying to understand and make sense of it. Country is geographical, merely geographical, nothing more than that. So, country connotes what is called as territory, which is well defined by a certain geography. And that is all. It doesn't have any other connotation to it. What animates it in a similar manner is the common geography. So, there's nothing else beyond that. When you say that you're talking of what is called as a state, you are basically taking recourse to a concept which is legal or political, or politico-legal, whichever way you want to put it. Ki ek to uska ek legality hai, aur dusra uska function political hai. Okay, so state is a collectivity whose very purpose of coming together, of being constituted, is political, and whose way of doing it is by taking recourse to what is called as a law. States are normally defined by those four characters, that they are supposed to have a territory, in which case state subsumes country within it. The territory has to be inhabited by a human population. The territory's population and territory have to be regulated by the functioning of a government. Okay, it can be any form of government. We are not worried about what form of government are we talking over here, but it has to have a government. And the government has to be a sovereign. It has to be supreme as far as the territory is concerned. So it cannot share supremacy with somebody else. So aur ye charo cheeze chahiye. Aap ye nahi keh sakte ki nahi dekhiye mere paas hai na territory hai, population hai, government hai, chala lo isme. To aisa nahi chalega. Aapko charo cheeze chahiye. So jaise the Palestinian National Authority in the occupied territories of Israel has territory, has government, has population, but doesn't have sovereignty. So it can't be called as a state. Okay, so you have to have all four things at one and the same time so that the entity would be called as a state. Nation is a psychological construct. Country dikhaya jata hai map pe. State dikhaya jata hai in terms of its institutions and the force of coercion that they wield. So tumhi fakta manacha avkash ki mala mahit nahi state ka hai. बरोबर दांडो हानला ना कि बरोबर कळतं की स्टेट आहे पण नेशन एक ऍब्स्ट्रॅक्शन है. नेशन डेमॉन्स्ट्रेट नहीं किया जा सकता है. मैं ऐसे नहीं दिखा सकता हूँ कि देखो ये नेशन है. दो आई शुडंट से दैट इन द T20 सीजन व्हेन वी ऑल नो दैट नो लाइक चीयरिंग फॉर इंडिया इज व्हाट मेक्स अस अ नेशन. इट्स अ वेरी स्टूपिड वे ऑफ सेइंग बट दैट इज व्हाट पीपल बिलीव कि वी आर द इंडियन नेशन बिकॉज वी चीयर फॉर समथिंग कॉल्ड एज इंडिया. So nation psychological है. Nation nation नाम का लैटिन टर्म से आता है. Psychosocial है, sorry, I'm searching for the right word for it. Psychosocial. Nation social है. So अगर state political legal है तो nation psychosocial है. A society which is animated by the same sense of being common. A society in which every constituent human being feels a sense of commonality. The word natio literally means the sense that you have if you are a uterine sibling. So common uterine sibling jo hota hai, ek maa ke do bete jo hota hai,
उनके बीच में जो एक एफिनिटी होती है एक दूसरे के लिए, आई डोंट नो एम आई सेइंग द राइट थिंग, आफ्टर कपूर एंड सन्स ऐसा नहीं बोल सकते, पर ठीक है, मैं इन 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 द एरा ऑफ कपूर एंड सन्स वन शुडंट से दैट, पर ठीक है, ऑल राइट. सो असम्पशंस है कि लाइक टू सिबलिंग्स हु आर बॉर्न ऑफ द सेम मदर हैव अ सर्टेन एफिनिटी फॉर ईच अदर, हैव अ सर्टेन सेंस ऑफ बिलोंगिंग टू ईच अदर. They might fight with each other, but two siblings of a common mother fighting between each other as compared to two people who are not related to the same mother is very different. Okay, so we have a sense of commonality. We are identified as people who are siblings. आणि मग तो जो sense असतो of sharing, of caring, that is what you have if you belong to a common nation. So, ज्याला आपण असं म्हणतो की आय बिलॉंग टू अ नेशन, वॉट इट इफेक्टिवली मीन्स इज आय हॅव द सेम सेन्स अबाउट एव्हरीबडी, एव्हरी वन ऑफ अस ऑफ 1.25 बिलियन पीपल इन इंडिया हॅव टू फील फॉर इच अदर ऑलमोस्ट ॲज इफ वी आर सिबलिंग्स, देन यू से वी आर अ नेशन. Because the state decides whether you are anti-national or not. Okay, there are certain behaviors which have been categorized in the law as behaviors which should be penalized. Okay, because they act against what is called as the interest of the nation. So, and who does this for you in terms of identifying whether it is anti-national, in terms of prosecuting the anti-national, and in terms of penalizing the anti-national? So the agency to do this is the state. This can't be done at our level. हे स्टेट ठरवणार आणि हे स्टेटने ठरवायची एजन्सी इन द लॉ इज द ज्युडिशरी. सो आय कॅन ब्रिंग अप अन ॲलिगेशन विथ सेज की ओएसी अँटीनॅशनल आहे, पण आता टू असर्टन वेदर तो तसा आहे, टू प्रॉसिक्यूट हिम अँड टू पिनलाइज हिम इज वॉट द स्टेट हॅज टू डू. That is where the state comes into play to define that somebody is anti-national. Get it? Of course, this calls in for a longer and a larger debate, or larger discourse. But I'm very sorry, like I have to just put it in this small a frame. Huh? Is there a difference between patriotism and nationalism? The word patria, which is the root word for patriotism, is a Latin word whose literal meaning is fatherland, the land of the father. Patria is father, patria is father, and patria is the land of the father. So patriotism is a sense of intense loyalty to the land in which the father was born. That is a literal meaning, literal. But we now short circuit it and bring it round to this idea that patriotism is about what is called as loyalty to the land in which you were born. Okay, when once upon a time it literally meant patriotism to the land in which your father was born. So when the Latins used to use it, they used to use it in that context, because Latin law, my Roman law, demanded that you be identified with the land from where your father came. If, for example, you were not found in the same land when you had committed a crime. So, Jayala, you had committed a crime, if you were in some other land within the Roman Empire, then you had to be identified with the land from where your father came. And that was supposed to be the land to which you originally belonged to. Okay, so patriotism essentially as of now would mean intense loyalty to the land in which you were born. But all these words are very subjective. How does one decide that intensity? तो इसका कोई ऑब्जेक्टिविटी नहीं है, इसका कोई ऑब्जेक्टिव मेजरमेंट नहीं है कि मैं ये मेजर अप कर सकूं कि कोई इंटेंसली लॉयल है, कोई फर्वेंटली डिवोटेड है या नहीं है. ओके, नेशनलिज्म इज फेलो फीलिंग. सो पेट्रियोटिज्म इज अबाउट व्हाट इज कॉल्ड एज लॉयल्टी टू द लैंड, नेशनलिज्म इज अबाउट व्हाट इज कॉल्ड एज फीलिंग फॉर फेलो नेशनल्स. सो नेशनलिज्म इज समथिंग दैट सेज दैट आई फील फॉर समबडी एल्स almost in the same way as I feel for my brother. So kuni pan asto, so jo bhi hamara nation ka hissa hai, a fellow feeling for them is what nationalism is.
And patriotism is loyalty to the land in which you were born. Sir. You get it? Bol na. Under regarding national anthem, in Article 51, under the fundamental one, that it is the duty of a citizen of India to abide by the constitution and to respect its institution and the national anthem and the national flag. True. Sir, in this context, sir, what is mean by respect? Respect is when it is being played, when exactly in case of the national anthem. When it has been played, you will stand up, possibly sing if you want to, but you won't be found sitting until and unless you are physically indisposed to do the same. Okay, strictly in the case of the national anthem. For the national flag, there's an entire code in terms of how would you respect it. So, aap kis tarah se usko unfurl karoge, kis tarah se usko utaroge. अगर वो टैटर्ड है या टूटा हुआ है तो आप उसको किस तरह से डिस्पोज करोगे. सो इज अ होल प्रोटोकॉल अबाउट दैट. ओके, इन टर्म्स ऑफ कॉन्स्टिट्यूशन एंड लॉ इट्स ऑब्वियस यू रिस्पेक्टेड बाय अवॉइडिंग बाय इट. सो इन द केस ऑफ ईच वन ऑफ दीज देर आर सर्टन प्रोटोकॉल्स बाय विच इट ऑपरेट्स. क्योंकि ज्यावेळेला इट इज बीन प्लेड त्यावेळेला एज फार एज इज पॉसिबल यू वोंट बी फाउंड सीटेड. यू वुड स्टँड अप अँड मे बी इफ पॉसिबल यू वुड सिंग इट. इफ नॉट पॉसिबल यू वुड जस्ट स्टँड अप for that entire duration which is around which it has been played. So until and unless, as I said, you are physically not indisposed, mi jar utu shakat nahi, mi jar ubhach rahu shakat nahi, to mag theek hai, mag sit, mag kay nahi karta, pan jyala aiku yeto tyala ubha rahayacho. Mhanun hyachya arth aapla option is ki aikaychach nahi. Simple it. Pan a b article 51 is not justiciable. आर्टिकल 51 का एक बहुत बड़ा खासियत ये है कि आर्टिकल 51 जस्टिसिएबल नहीं है. ये जो मैंने आपसे कहा कि नेशनल एंथम के वक्त आप ये करते हो या नेशनल फ्लैग का कोड है, दिस इज इंडिपेंडेंट ऑफ आर्टिकल 51. सो दिस इज अ पार्ट ऑफ व्हाट इज कॉल्ड एज द कोड बाय विच यू अबाइड व्हेन इट कम्स टू इंडियाज नेशनल इंस्टीट्यूशंस एंड सिंबल्स. एंड दैट इज समथिंग व्हिच हैज बीन इन प्ले इवन बिफोर आर्टिकल 51 केम इन. आर्टिकल 51 केम इन 1976. सो आर्टिकल 51 इमर्जन्सी आर्टिकल आहे की ते 42nd अमेंडमेंटमध्ये इन्सर्ट केलेला आर्टिकल आहे. आणि आर्टिकल 51 बऱ्याच गोष्टींची मागणी करतं. म्हणजे आर्टिकल 51 टॉक्स ऑफ दिस दॅट एव्हरी इंडियन विल हॅव सायंटिफिक ॲटिट्यूड. आता गणपती प्लास्टिक सर्जरीने आला ह्याच्यात कुठली सायंटिफिक ॲटिट्यूड असते मला माहिती आणि त्याच्यामुळे ज्याला अशा प्रकारची विनोदी लोक अशी मागणी करतात की मन बरं मन मन नाही तर सुरा ठेवतो तर मला नाही माहिती की त्याचं काय करायचं. की आय कॅन चेरी पिक ना की बाबा हा आर्टिकल 51 मधला हा पार्ट अबाईड आणि आर्टिकल 51 मधला तो पार्ट आय डोंट अबाईड. पण असं तर नाही होऊ शकत ना. सो आय बिलीव्ह की देर सम डिसोनन्स बिटवीन द टू. पण असं म्हणजे यू कॅन ठेव पण दिस इज हाऊ इट वर्क्स. Obviously. Third question. As per constitution, we are secular country. So if the state intervenes in religious matter, how can state manage its image as a secular? A. Let's take the third one first. Pahili sagyat mahatvachi goshta kay ahe? Who is the state answerable to? Supreme Court. Nahi. Supreme Court is part of the state apparatus, na? स्टेट किसी को भी आंसरेबल नहीं है. कि अगर वही तो आइडिया ऑफ सॉवरेंटी है ना. स्टेट सॉवरेन है इसका मतलब सीधी तौर पे ये होता है ना कि लाइक मला वाटल तसं मी करणार. कारण ते करायला मी खुद मुक्तार आहे. ज्यावेळेला स्टेट बिहेव्स इन अ सर्टन वे त्यावेळेला दिस इज ऑलमोस्ट अज्युम्ड द पीपल ऑफ इंडिया एक्सेप्ट द बिहेवियर ऑफ द स्टेट. ओके, तो स्टेट इज नॉट आन्सरेबल टू एनी वन. त्याच्यामुळे वेन द स्टेट डिसाइड्स दॅट इट विल इंटरव्हीन इन मॅटर्स ऑफ रिलिजन, हा ॲज आय सेड वाय इज इट इंटरव्हिनिंग इन मॅटर्स ऑफ रिलिजन, तर इन द इंटरेस्ट ऑफ पब्लिक लॉ अँड ऑर्डर, इन द इंटरेस्ट ऑफ डिग्निटी ऑफ द इंडिव्हिज्युअल, इन द इंटरेस्ट ऑफ इक्विटी, या सगळ्या गोष्टींसाठी इट इज इंटरव्हिनिंग. आता हे प्रिन्सिपल्स जे आहेत इन द कॉन्स्टिट्यूशन आर सपोज टू बी प्रिन्सिपल्स विच आर मच मोर सुपिरियर ॲज कम्पेअर टू से फॉर एक्झाम्पल some sort of a phony notion of something called a secular according to the Western notion.
एक तो वॉट वी नीड टू अंडरस्टैंड इज द इंडियन कॉन्टेक्स्ट हैज अ कंप्लीटली डिफरेंट अंडरस्टैंडिंग ऑफ सेक्युलरिज्म एंड इन द इंडियन कॉन्टेक्स्ट द अंडरस्टैंडिंग ऑफ सेक्युलरिज्म इज नॉट अ क्लीन शार्प एंड परमानेंट डिवोर्स बिटवीन स्टेट एंड रिलीजन तो इन द इंडियन कॉन्टेक्स्ट इट ऑब्वियसली मीन्स दैट द स्टेट इज गोइंग टू इंटरवीन इन मैटर्स ऑफ रिलीजन व्हेन द स्टेट फील्स दैट यू नो द इंडिविजुअल एंड इट्स राइट्स अ लार्जर इंटरेस्ट ऑफ द कलेक्टिविटी इज नॉट बीन मेंटेन्ड जर तुमचं असं उलट म्हणणं असेल की स्टेटने याच्यात इंटरव्हीनच करायला नाही पाहिजे तर मग साधी गोष्ट आहे पुढच्या कुंभमेळ्याला पाणी खराब झाल्याच्या नंतर तुम्ही साफ करा तुम्ही करणार का ते आणि जर तुम्हाला ते करायचं नसेल किंवा ते करता येत नसेल तर कुंभमेळ्यात करायचं नाही आर वी रेडी फॉर इट मग म्हटल्यानंतर असं नाही करता येत ना की बाबा साफ करायला स्टेट येणार घाण करायला तुम्ही येणार आणि ह्या दोन गोष्टी इंडिपेंडेंट असणार येतं ना हो का स्टेट तो इंटरवीन करके रहेगा बी देर इज अ डिफरेंस बिटवीन व्हाट इज कॉल्ड एज इंडिविजुअल सेक्युलरिज्म एंड स्टेट सेक्युलरिज्म इन द सेंस दैट इंडिविजुअल्स नॉट बीइंग सेक्युलर इज नॉट समथिंग दैट कैन बी एक्जैक्टली पीनलाइज्ड और दैट दैट इज समथिंग दैट इज गोइंग टू हैव मेजर रैमिफिकेशंस मोस्ट इंडियंस आर नॉट सेक्युलर ओके मी मोस्ट इंडियन्स कशाला म्हणजे असं एवढं आपण ऑब्जेक्टिव्ह कशाला म्हणावं ना आपण किती सेक्युलर आहोत आपण काही सेक्युलर नाही पण आपण सेक्युलर नसल्याचे काही वाईडर रॅमिफिकेशन्स नाहीच आहेत ना आपण सेक्युलर असल्याचे जे काही रॅमिफिकेशन्स आहेत ते आपल्या आपल्या पुरते मर्यादित आहेत म्हणून मी म्हटलं की नाही मी सेक्युलर नाही मी आता उद्या 26 मार्च 2016 या शुभदिनी रस्त्यावरती जाणार फुल दांगा करणार मारत देव तर ठीक आहे आता काय करणार मारत देव म्हटल्यावर काय करणार उदा तो याचे काही रॅमिफिकेशन नाही स्टेट रिफ्युजेस टू अबाइड इट इज गोइंग टू हॅव वाइडर सोसायटल इम्पॅक्ट इट इज गोइंग टू हॅव वाइडर कॉन्सिक्वेन्सेस इट इज गोइंग टू हॅव वाइडर रॅमिफिकेशन इट इज गोइंग टू लँड एव्हरीथिंग इन ट्रबल स्टेट ऐसा नहीं कर सकता है states take sides state aisa nahi kar sakta hai ki state is going to behave in this manner wherein it gives up on constitutional secularism the state will have to abide by it though individuals need not current individual ko wo adhikar hai under article 25 to believe not believe to do whatever he or she wants to do but state la to adhikar nahi na state la aisa nahi na karta hai त्याच्यामुळे उद्या स्टेट फंक्शनरी म्हणून 26 मार्च 2016 या दिनी आपण जर का महाराष्ट्र पोलीसमध्ये काम करत असू हां तर आपण काय त्याला म्हणतात महाराजांसारखा पोशाख करून घोड्यावर बसून ड्युटीला नाही येऊ शकत आता करता येईल का असं नाही वागताय ना युअर स्टेट फंक्शनरी फरक लक्षात आला हा मी जर पोलीस मध्ये कामाला नसेल तू घोड्यावर बस नाही तर घोड्यावर तुझ्यावर कसं काय काय कसं पण तुम्ही तू आणि घोडं काय करायचं ते करून घ्या आपल्याला काय घ्यायचं पण स्टेट फंक्शनरी असताना असं नाही का दॅट इज अ डिफरन्स की वी एज इंडिव्हिज्युअल्स पुण्य पावन दिनी 26 मार्च 2016 काय पण करतायत स्टेट फंक्शनल असं नाही ना करताय ना कमीत कमी इन द टाइम इन विच ही हॅज बीन डिप्लॉईड फॉर द पर्पज ऑफ स्टेट ही कॅनॉट बिहेव्ह इन दॅट मॅनर हा ह्याला अपवाद असतात आणि आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेला लॉ अँड ऑर्डर ब्रेक्स डाऊन त्यावेळेला द वे इन विच पब्लिक फंक्शनल इज ऍक्ट वी नो दॅट फॉर शुअर पण मग ती रिस्क असती मग आपल्या जीवाचा डीजी वंजारा होतो आपल्याला बरेच दिवस तुरुंगात राहायला लागतं तिथं बसून आपल्याला गांधीयन स्टडीजवरती एक कोर्स करून त्याचं एक सर्टिफिकेट मिळतं आणि कविता लिहिता येतात बाकी नाही काय करतं हो इंडिव्हिज्युअली यू कॅन डू वॉट एव्हर यू वॉन्ट पण द स्टेट हॅज टू बी परफेक्टली सेक्युलर बिकॉज द स्टेट इज द एजन्सी दॅट एन्शुअर्स दॅट इंडिव्हिज्युअल्स हॅव देअर राईट्स कॅन एक्सरसाइज देअर राईट्स अँड द स्टेट डज दिस बाय एन्फोर्सिंग इट थ्रू लॉ आणि राहता राहिली माझी डेफिनेशन ऑफ सेक्युलर तर इन द इंडियन कॉन्टेक्स्ट
सगळेच भावटेत पण सर्वांचा भावटपणा वंदनीय आहे. सिंपल. हा सिरियस याच्यापेक्षा सिरियस काय असतो. ऑल रिलिजन्स आर, सर्व धर्म समभाव. ऑल रिलिजन्स आर अडोरेबल, ऑल रिलिजन्स आर वर्दी ऑफ बीन रेंडर्ड अ डिवोशन, एंड ऑफ द स्टोरी. ट्रीट ऑल रिलिजन्स एज इक्वल इन नो ट्रान्झॅक्शन ऑफ माइंड विथ एनी फेलो इंडियन सिटिझन would I ever bring in a religious consideration as far as my transaction is concerned. End of the matter. Simple. म्हणजे सर्व बावट आहे, सर्व बावट पण वंदनीय आहे. अजून काय म्हणतो? हा बोल, थांब आता, तर तुम्ही कुठून सुरू करायचं बरं, थांब, वील गो इन दिस लाईन. हा बोल. नाही, सेक्युलरिझमचा प्रॉब्लेम तिथं येत नाही. म्हणजे तुला कशातनं प्रॉब्लेम आला? आर्य म्हटलंय का बट म्हटलं? इट्स अ कंपाउंडेड वर्ड, यू कॅन सेग्रिगेट द टू. द प्रॉब्लेम इज की वेन द स्टेट युजेस अ टर्म कॉल्ड एज आर्यभट, current this is happening through the agency of the state is not using this to connote religion. That exactly is the point which has to be remembered. The development of ancient Indian science or pre-modern science in India is not a function of religion. Wo aapko sense of discrimination chahiye ki bhai aapke landscape mein, aapke pre-modern past mein कुछ एक ऐसी एक्टिविटीज हुई है कि जिनको आप आज के मॉडर्न स्टैंडर्ड्स पे जब इवैल्यूएट करते हो तो दे कैन डेफिनेटली बी लुक्ड एज व्हाट इज कॉल्ड अ साइंटिफिक. त्याचं पुढं मागं काय झालं ते सोडून दे, त्याचं त्यांनी एक्झॅक्टली कसं वर्कआउट केलं ते पण सोडून दे, ओके. पण दिस इज नॉट अ प्रॉब्लेम. व्हेन द स्टेट इज युझिंग दिस टर्म, इट इज नॉट कॉनोटिंग रिलिजन, इट इज कॉनोटिंग व्हॉट इज कॉल्ड अ साइंटिफिक अचीवमेंट ऑफ इंडिया इन द प्री मॉडर्न पीरियड. सो ती त्याच्यात ज्याला आर्यभट हा शब्द वापरती त्याला ती रिलिजन कॉनोटच करत नाही आहे, ती सायंटिफिक अचीवमेंट कॉनोट करते आहे, विच इज अ डिफरंट थिंग ऑल टुगेदर, ओके. आय वोंट हॅव अ प्रॉब्लेम विथ दीज नेम्स. आय वुड हॅव अ प्रॉब्लेम विथ सॅटेलाइट प्रोटोटाईप्स बीन टेकन टू तिरुपती फॉर ब्लेसिंग बिफोर अ लॉन्च. दॅट इज द प्रॉब्लेम. म्हणजे त्याचं प्रोटोटाईप बिटोटाईप बनवायचं, ते तिथं नेऊन ठेवायचं, त्याची पूजा बिजा करायची, सगळ्यांकडे घेऊन जायचं. कारण चिदंबरमला न्यायचं, तामिळनाडूमध्ये आपले ते वेगळे मरियम्मा टेम्पल्स असतात तिथे न्यायचं, सगळ्यांना दाखवून आणायचं. आय हॅव अ प्रॉब्लेम विथ दॅट. आय डोंट हॅव अ प्रॉब्लेम विथ द नेमिंग. द नेमिंग इज, हा, यू कॅन आस्क अ सेकंड क्वेश्चन अँड विच इज परफेक्टली लेजिटिमेट अँड शुड बी आस्क, वाय डू ऑल दीज नेम्स वेन इट कम्स फॉर सर्चिंग देम एंड विथ वॉट इज कॉल्ड द एन्शंट इंडिया. ही सगळी नावं अत्यंत सोयीस्करपणे इसवी सन पूर्व काय म्हणतोय, इसवी सन 1205 याच्या आधीचीच कशी काय असतात, की त्याच्यानंतर काय नाही जात, हा नाही ना, हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे एखाद्याला अग्नी म्हणता येतं, त्याला पर्शियन टर्म पण वापरता येते ना, आतश आणि नाईस टर्म, ती पण वापरत साधी बोल, त्याला अग्नी 1 2 3 4 एखाद्याला आतिश म्हणाव, एखाद्याला फायर म्हणाव, चालते. हा 740 भाषा आहेत, त्याच्यातली नावं शोधावीत. फक्त संस्कृत मध्ये आणि 1205 आधी कसं काय जमतं, त्याच्या पुढे नंतर काय नाही जात. हा, आणि मग हे कसं सुचतं की इलिट इन्स्टिट्यूशन ऑफ सायंटिफिक डेव्हलपमेंट विल बी केप्ट आउटसाइड द परव्यू ऑफ कास्ट बेस्ड रिझर्वेशन. यू शुड ब्रॉड बेस इट, सगळ्यांनाच सोय कर, सगळ्यांचीच सोय कर. दोज आर लेजिटिमेट क्वेश्चन, एकदम लेजिट क्वेश्चन विच शुड बी आस्क्ड. वाय डज द स्टेट्स इमॅजिनेशन वेन इट कम्स टू नेमिंग दीज थिंग्स एंड विथ द संस्कृत लँग्वेज अँड सो क्लीनली एंड ॲट 1205 AD?
Why doesn't it go beyond that? क्या problem है? Public funds use कर रहे हो, state money use कर रहे हो, you can anyway, ठीक है ना, सात महीने से मंटल है, 740 भाषा है, 740, तो 740 भाषांमध्ये अग्नि अग्नि नसतं, 740 भाषांमध्ये अग्नि खूप वेगवेगळ्या नावांनी येतो. Can we use those names? A country as diversified as this, when it comes to such types of things, and when it restricts its imagination to just a standard of certain things, it creates a lot of problem. Can you give example of patriotism and nationalism in Indian context? Patriotism and nationalism. How should one put that? पेट्रियोटिज्म का एक प्रॉब्लम क्या है कि फॉर अ लॉन्ग पीरियड ऑफ टाइम गिवन द फैक्ट दैट इट वॉज एज आई सेड अ कंसेप्ट एसोसिएटेड विद टेरिटरी एंड लॉयल्टी टू इट इट्स विजुअलिटी मोस्टली रिवॉल्व्स अराउंड व्हाट इज कॉल्ड अ सोल्जर्स हु ले डाउन देयर लाइफ फॉर द नेशन सो दैट्स अ एकदम स्ट्रॉन्ग विजुअल जे आहे ना ते परमनंटली असोसिएटेड एट द लेवल ऑफ इमॅजिनेशन विथ व्हॉट इज कॉल्ड अ सोल्जर्स हु डाय ऑन द बॅटल फील्ड अँड Nobody is more patriotic than what they are. Because what has happened in this case is, in the defense of the territory, and as part of their loyalty to the territory, they have made the final sacrifice. Ma asha sagra prakarcha loka who have made the final sacrifice need not necessarily be in events of war. Okay? But have something that is heroic associated with it would inevitably be seen as patriots. So all manner of people who have sort of resisted tyranny, all manner of people who in that process have sort of been killed or have died would essentially be seen as patriotic. And the word martyr would be inevitably associated with them. So patriotism ka jo agent hota hai ya patriotism ka jo exemplifier hota hai wo martyr hota hai. Somebody who has made the final sacrifice. Of course, as I said, ki like as somebody who comes from a very different sort of an idea about all of this, I have this brilliant idea which comes from Europe, ki like which comes from one of these European novels which I had gone through. Ki like if everyone kills himself for the country, then who lives for the country? Ki agar this was a novel on the background of the Second World War, ki with the whole idea that we have all got to register for the war because the nation needs us, the land needs us, we have got to fight it out. And for this, ladhayla jaycha mhanje, especially if you are not trained for it, and if you are going out and fighting for it, you are essentially inviting death on you. So this beautiful line which says that if everyone dies for the country, then who lives for the country? So patriotism ka example would always be things like that. Nationalism ka sabse strong example would be all manner of situations wherein we rush to the help of each other, most of the time not expecting anything in exchange for it, most of the time in events of perfect calamities, natural or man-made, when you rush out to help a fellow human being. Ata most of that happens in even in situations where possibly I don't even know who is it that I am saving. In context, it might so happen that you don't even know his language, you are not even able to communicate with him in his language, and yet you rush out to help someone. Atat most Indians don't do it. Tachamule hi analogy ekdam chukichi aacha kai upyog nahi, karan apan asla kahihi karat nahi. Aapla patriotism is at the cost of somebody else, and nationalism, we don't let that feeling touch us, just not. Hamara patriotism hamesha koi aur hai, koi aur. आणि आम्ही घसा काढून त्याच्याबद्दल बोलू, पण तुम्ही असं कसं बोलता? ते आपले जे शिपाई आहेत जे तिथं सीमेवरती मेले, म्हटलं तू जा ना, आता ते गेले ना, तू इथं बसून कशाला गप्पा मारतो, तू जा जातो का? आपण तसलं करू शकत नाही, आपण तसलं करायचं नाही, आपण फक्त बत्त्या लावत फिरायचं. त्यामुळे आपलं पेट्रियॉटिझम इज ऑलवेज ॲट द कॉस्ट ऑफ समबडी एल्स, आणि नॅशनलिझम, सॉरी प्लीज थँक यू, माझ्याकडे आत्ता वेळ नाही, मला काम आहे. त्यामुळे नॅचरल डिझास्टर झाले, मॅनमेड डिझास्टर झाले, तो वी डोंट ट्रस्ट टू एनीबडीज हेल्प. ॲट द मोस्ट वी गो ऑनलाईन, जमलं तर एखादी मेणबत्ती पेटवावी,
कुठेतरी कुणीतरी जर रिलीफ फंड बिंड चालू केला असेल तर तिथे एखादा जमला तर चेक बिक जमा करून यावा. जर आपल्याला जमला नाही तर ज्यांनी जमा केलाय त्याच्या नावाने आपण खपून घ्यावं. हे चुलता देऊन आला, मामा देऊन आला, आमचे साहेब देऊन आले, तू काय दिलं, मी काय नाही दिलं, मग आपले धंदे करावे. सो वी लुक आउट फॉर द इझी वे आउट. पण नॅशनलिझम इसेन्शियली वुड इन्व्हॉल्व्ह केसेस की ज्याच्यामध्ये यू रश आउट ऑलमोस्ट ॲज इफ यू फील दॅट दॅट डिझास्टर इज नॉट समथिंग दॅट इज बिफॉलन समबडी एल्स बट इज बिफॉलन यू. सो वो जिसमे आता है वहां पे नॅशनलिझम आता है. ऑब्व्हियसली इन अ सर्टन वे तो इट डेफिनेटली वुड बी. आणि एस्पेशली इफ इट इज हॅपनिंग इन द केस ऑफ अ सिव्हिअर डिझास्टर तर देर इज अ स्ट्रॉंग पॉसिबिलिटी इट वुड बी द केस. Dying for the nation. But most of the time associated with dying for the territory of the nation. So it's the म्हणून तर मी जसं म्हटलं ना की इफेक्टिवली ऑल सोल्जर्स डाईंग इन वॉर. सोल्जर का काम ही ये है कि ही हैज गॉट टू डिफेंड, ही इज पार्ट ऑफ दॅट डिफेन्स स्ट्रक्चर ऑफ द टेरिटरी ऑफ द नेशन. सो त्याचा एक स्ट्रॉंग सेन्स त्याच्याशी रिलेटेड असतो. When you say you're a nation in the making, what is it that you want made? So nationalism in our case is an imagination of the future. बना ही नहीं है पर बन तो रहा है ना. तो वो जो बन रहा है वो एग्जैक्टली क्या है, तो हमने उसको किस फॉर्मेट में विजुअलाइज किया है, तो वो जो है वो हमारा नेशन है. बना तो डेफिनेटली नहीं है, बन रहा है, पर बनने के बाद कैसे दिखेगा, किस तरफ बढ़ रहा है टू बी मेड. सो इन आर केस नेशन इज मोस्टली इन द फॉर्म ऑफ व्हाट इज कॉल्ड एन इमेजिनेशन ऑफ द फ्यूचर एंड इट्स क्वाइट पॉसिबल, देयर इज नो प्रॉब्लम विद दैट. मी सांगितलं ना बरोबर आहे ना, परफेक्टली बरोबर आहे. कुणी नाही घोड्यावर बसलेला कुठलाही पुरुष त्याच्याशी ही कन्सेप्ट जोडता येत नाही, कुठलाही पुरुष असतो. सर मग अशी कुठली कन्सेप्ट मॉडर्न पिरियडमध्ये इव्हॉल्व्ह झाली की आपण प्री मॉडर्न कन्सेप्ट म्हणजे ती कन्सेप्ट वापरू शकत नाही त्या इव्हेंटसाठी किंवा लोकांसाठी? वापरतात ना, लोक जोरदार पद्धतीने वापरतात. कारण प्रॉब्लेम काय आहे की हिस्ट्री ॲज अ डिसिप्लिन किंवा हिस्ट्री ॲज अ प्रॅक्टिस, मोर दॅन अ डिसिप्लिन, हिस्ट्री ॲज अ प्रॅक्टिस, की ज्याच्यामध्ये आय कन्सॉलिडेट माय आयडेंटिटी इन द प्रेझेंट, ओके, अराउंड अ सर्टन वेल डिफाईन्ड सेट ऑफ इंटरेस्ट विथ अ पर्स्पेक्टिव्ह टू द फ्युचर, इफेक्टिव्हली रिक्वायर्स रिसोर्सेस फ्रॉम द पास्ट टू लेजिटमाइज इट. हिस्ट्री ऑफ द प्रॅक्टिस क्या आहे, आय यूज रिसोर्सेस फ्रॉम द पास्ट टू कन्सॉलिडेट आयडेंटिटीज अँड इंटरेस्ट इन द प्रेझेंट विथ अ व्ह्यू ऑफ परस्यूइंग देम इन द फ्युचर. सो आता मला त्याला प्रेझेंटमध्ये वापरायचं आहे का नाही, फक्त जर मला प्रेझेंटमध्ये वापरायचं असेल तर मग ते जे मी पास्टमधनं डिराईव्ह करतोय ते मला कॉम्पॅटेबल टू द प्रेझेंट बनवायला लागणार का नाही, म्हणून आय एम ट्राईंग टू डिफाईन इट, अंडरस्टँड इट, कन्सेप्च्युअलाइज इट, नरेटिवाइज इट इन अ वे इन विच इट कॅन बी अंडरस्टूड इन द टर्म्स ऑफ द प्रेझेंट. आणि या सगळ्या प्रोसेस सिलेक्टिव्ह आहेत, या कधी ॲब्सल्यूट नाही आहेत. म्हणजे ज्या वेळेला आपण असं म्हणतो की महाराज सेक्युलर होते, आता कुठला पण महाराज घालायचा, महाराज सेक्युलर होते, त्याला आपण ह्याचा विचार नाही करत ना. पण महाराजांचे रिलिजियस प्रॅक्टिसेस सेक्युलर ऑन द स्केल ऑफ द प्रेझेंट, दे बॉर्डर नाही, दे गो बियॉन्ड इन टू द सुपरस्टिशियस. महाराजांच्या पर्सनल रिलिजियस प्रॅक्टिसेस सुपरस्टिशियस आहेत. मी कुठं म्हंटल, मी म्हणून मी किती सेक्युलर वाक्य केलं, मी म्हंटल महाराज
मी कुठलंच मारत नाही म्हटलं मी ऐसा कैसे हुआ मी कुणाचंच नाव नाही घेतलं आपण कुणाचं नाव घेतलं म्हटलं कुठलं पण मारत नाही डोंट इम्प्यूट वर्ड्स टू मी नाही एवढा वेळ आहे का माझी महाराजची लिस्ट लय मोठी आहे सर मग महाराजांनी सेक्युलरसाठी काय अपेक्षित महाराज सेक्युलर होऊच शकत नाही हे आपण समजून घेणं अपेक्षित आहे अरे मुद्दा असा आहे की जर मी एक आयकॉन किंवा इमेज फ्रॉम द पास्ट वापरत असेल हा फॉर द परस्यूट ऑफ माय पॉलिटिक्स इन द प्रेझेंट तर मला त्याचं कायम भान असलं पाहिजे की हे आयकॉन मी किती एक्सटेंड करू शकतो लोक तेवढी चालू असतात जसं मी म्हटलं ना की ते सेक्युलर आहे असं म्हणणार ते कधीच्या गोष्टीचा विचार नाही करणार अरे पण त्याची पर्सनल रिलिजियस प्रॅक्टिस ही सुपरस्टिशियस आहे कम्प्लिटली सुपरस्टिशियस आहे म्हणून हिस्ट्री बिझनेसच असा आहे ना की ज्याच्यामध्ये मी सगळं नाही ना उचलत मी तेवढ्याच गोष्टी उचलतो की ज्या माझ्या आत्ताच्या पॉलिटिक्सच्या परस्यूटला अनुकूल आहे आय डोंट पिकअप एव्हरीथिंग आय एम नॉट बॉदर्ड अबाउट एव्हरीथिंग मी फक्त तेवढंच उचलतो आय चेरी पिक थिंग्स जे इनकन्व्हिनियंट असतं जे कॉन्ट्राडिक्टरी असतं ते मी कायम आय ब्रश इट ऑफ आय डोंट इव्हन टॉक अबाउट इट कॉन्शियस और सबकॉन्शियस कॉन्शियस है बहुत कॉन्शियस है कई बार दिखाने का कोशिश ऐसा किया जाता है कि सबकॉन्शियस है पर डेफिनेटली कॉन्शियस है बहुत ही कॉन्शियस है द फैक्ट दैट यू नो लॉन्गर आर इन द सेम पोजिशंस ऑफ पावर एंड अथॉरिटी ये सबकॉन्शियस का मामला नहीं ये कॉन्शियस का मामला है हाँ त्याच्यावरती विचार त्याच्यावरती जी ऍक्शन ॲन्टिसिपेट तो करतो ती सबकॉन्शियस लेवलला होऊ शकते पण त्याचा सेन्स ऑफ लॉस ऑफ पावर हा कॉन्शियस आहे त्याला तो रिस्पॉन्सेस काय तयार करतो किंवा देतो ते सबकॉन्शियसमध्ये त्याच्या जात असेल पण त्याचा सेन्स ऑफ लॉस ऑफ पावर डेफिनेटली कॉन्शियस आहे व लाख छुपाने का कोशिश करे व लाख बकवास करे वो डेफिनेटली जाणताय की इज नो लॉंगर इन एनी पोझिशन ऑफ पावर अथॉरिटी आणि त्याचा जेवढा व्हायलन्स आहे ना तो जेवढा व्हायलन्स ब्रुटल आहे अनइनहिबिटेड आहे तो आय वुड ऑलवेज से की दॅट सॉर्ट ऑफ व्हायलन्स इज ऑलवेज अ फंक्शन ऑफ द फॅक्ट दॅट यू आर कॉन्शियसली अवेअर ऑफ द फॅक्ट दॅट यू आर लुझिंग पावर सबकॉन्शियस व्हायलन्स जो होता है ना वो ऐसे ऑपरेट नहीं होता है वो परवर्टेड होता है वो बहुत सटल होता है वो स्पेक्टेक्युलर होता है पर वो ऐसा रूटीन नहीं होता है व्हेन वॉयलेंस गेट्स रूटीनाइज ना यू आर कॉन्शियस यू आर डेफिनेटली कॉन्शियस आणि थांब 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 हां सर दोन प्रश्न विचारायचे होते तर मला एवढं विचारायचं होतं की ज्या पद्धतीने सोसायटी पूर्वीची होती आणि ज्या प्रॅक्टिसेस आधीच्या होत्या आपण त्यांनी कसं अजून केलं की एकावन्नलाच सुरू व्हायला पाहिजे ज्या पद्धतीने ज्या बदल होते म्हणजे ती असं वाटतं की फारच त्या टोकावर गेली की आता व्हायला पाहिजे आणि कसं होतो हा एक प्रश्न आणि दुसरं महत्त्वाचं होतं की सध्या सुप्रीम कोर्ट ऑफ सुप्रीम कोर्ट मध्ये युनिफॉर्म स्वीप बरोबर डिस्कशन चालू आहे त्याच्यावर तर ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल कोडने परवा मत मांडताना मांडलं की मुळात हिंदू मध्ये ज्या काही व्हेरायटीज आहेत वेगळ्या त्यांचे जे पर्सनल लॉज आहेत ते हिंदू कोर्ट मध्ये सॉल्व्ह होऊ शकले नाही तर मला दोन्ही यात काय कुठल्या हिंदू मधले असे पर्सनल लॉज आहेत ते माहित आम्हाला माहिती आहे दुसरं आम्ही करायचे हिंदू कोर्ट कुठले पर्सनल लॉज आहेत की जे माहित नाही सिम्पल म्हणजे व्हाय डू यू नीड टू गो फार ऑफ What is the Khapanchayat thing all about? The problem is, Hindu personal laws are in terms of marriage goes about according sanctity to all types of marriages that we know of. All. Including matrilineal marriages among the Nayar communities of South India. Okay? Ki jachamadhi, the marriage is not exactly of the same type ki je varcha northern patriarchal families madhi ghadta. पण हिंदू कोड बिल ह्या सगळ्याला एकत्र करत जातो ओके
आणि तरी देखील देयर इज अ डिफरन्स इन मॅरेज, स्ट्रॉंग डिफरन्स इन मॅरेज. आता यू हॅव थिंग्स लाईक द खाप पंचायत, की ज्यांचं म्हणणं असे की हिंदू पर्सनल लॉ शुड बी चेंज टू आउटलॉ सगोत्र मॅरेजेस, की गोत्राच्या विदिन झालेले. बरं, सगोत्रची त्यांची स्वतःची एक आयडिया आहे, की खापची एक स्वतःची कन्सेप्ट आहे ऑफ व्हॉट सगोत्र इज, अँड दॅट डझंट फॉल इन टू लाईन विथ द अदर कन्सेप्ट. म्हणजे आय डोंट नो व्हॉट इज इट दॅट आय कॅन आस्क यू टू रेफर टू इन टर्म्स ऑफ हाऊ डिफिकल्ट. व्हॉट इज दॅट ऑक्सफर्ड वुमेन कॉल्ड अस सिन्हा, जिसका किताब था हिंदू पर्सनल लॉ पे, यू नीड टू फाइंड आउट. आय डेफिनेटली फाइंड इट आउट फॉर यू. हिंदू कोड बिल जे आलं ना, विच वुड लीगलाइज हिंदू पर्सनल लॉ, बहुत मुश्किल था, इम्पॉसिबली मुश्किल है. कारण भारतातले जे वेगवेगळे हिंदू समाजा अंतर्गत असलेल्या जाती आहेत, त्यांच्या रिच्युअल्स, त्यांच्या बिलीफ्स इन टर्म्स ऑफ मॅरेज, डिवोर्सेस, अडॉप्शन्स, पार्टिशन ऑफ प्रॉपर्टी ह्या अत्यंत भिन्न आहेत. ओके, द ब्रिटिश क्रिएटेड अ स्पेस फॉर होमोजिनायझिंग प्रॅक्टिसेस, की ज्या वेळेला पहिलं 1786 कोड ऑफ जेंटू लॉ झाला, जो वॉरन हेस्टिंग सरकारने लेजिस्लेट केला फॉर बेंगॉल. कोड ऑफ जेंटू लॉज इज बेस्ड ऑन द बेंगॉली ब्राह्मण कॉमेंट्रीज ऑन द धर्मशास्त्र. ओके, अँड लार्जली अधायस अलॉंग द ऍक्सेस ऑफ वॉट इज कॉल्ड ॲज द जिमुतवाहन दयभागा. सो जिमुतवाहननी जो दयभागाचा कायदा दिला इन द 11th का 12th centuries, इट लार्जली गोज अलॉंग दोज ऍक्सेस. वेस्टर्न अँड सदर्न इंडिया का प्रॉब्लेम ये है कि द जिमुतवान दयभागा इज नॉट वॉट इज एप्लीकेबल एज फार एज आर कस्टमरी लॉज आर कंसर्न. वी फॉल इन टू वॉट इज कॉल्ड द मिताक्षर एज वॉज प्रोपाउंडेड बाय विज्ञानेश्वर. आणि या दोन्ही गोष्टींमध्ये देर इज अ स्टार्क डिफरन्स, बारक्या बारक्या डिफरन्सेस आहेत. मॅरेज कशाला म्हणायचं, मॅरेज सॉलमनाइज कसं करायचं, मॅरेज डिझॉल्व्ह कसं करायचं, हा मॅरेज डिझॉल्व्ह होतं का नाही होतं, झाल्याच्या नंतर मग किती प्रॉपर्टी कोणाला जाते, किती वर्ष वाट बघायची जर नवरा परागंदा झाला असेल टू डिक्लेअर दॅट द मॅरेज हॅज बीन नलिफाईड, या सगळ्या बारक्या बारक्या गोष्टी आहेत की याच्यामध्ये अत्यंत स्ट्रॉंग डिफरन्सेस आहेत. दीज आर द लार्ज टू सिस्टम्स दॅट द ब्रिटिश फेल बॅक ऑन वेन दे स्टार्टेड ॲडज्युडिकेटिंग ऑन पर्सनल लॉ केसेस. आणि तरी लफडा असं आहे की जेंटू लॉज जे 1786 बेंगॉलमध्ये आलं was used as the standard text when it came to southern India in 1799. The problem of the southern Brahmins was ki we don't follow this, ye hamara law nahi hai. Okay, tyachyavar ki option amcha kay hota, aple cases tyancha courtatas nahi chale, keep our cases out of their courts, karan to follow that law is to as good as do something that is criminal and sinful. Okay, आता त्याच्यातनं वेन द हिंदू कोड बिल कम्स अप, देयर इज अ ह्यूज बॉडी ऑफ धर्मशास्त्र लिटरेचर्स दॅट दे आर फॉलोइंग, अँड अ ह्यूज बॉडी ऑफ धर्मशास्त्र लिटरेचर्स विच इज बीन पुट टुगेदर टू कम टू अ कन्सॉलिडेटेड अंडरस्टँडिंग ऑफ की पर्सनल लॉ मधले जे आयटम्स आहेत ते रेग्युलेट कसे करायचे. ओके, आता तसं असून देखील द वन थिंग विच हॅव टू रिमेंबर इज हिंदू पर्सनल प्रॅक्टिसेस आर क्वाईट डायव्हर्सिफाईड अक्रॉस द कंट्री. मग अशा कंडिशन्स येतात की ज्या वेळेला ज्या एक्स्ट्रॉर्डनरी असतात, जे फॉर एक्झाम्पल ती गेल्या वर्षीची जी केस होती नॉर्थ दिल्लीची, वेर दॅट वुमन क्लेम दॅट आय कॅन बी द कर्ता फॉर माय फॅमिली, माय हिंदू अनडिवाइडेड फॅमिली इन द ॲबसन्स ऑफ द फॅक्ट दॅट देर इज नो मेल हु कॅन हेड दिस फॅमिली. आता इज अ एक्स्ट्रॉर्डनरी सिच्युएशन्स, द कोर्ट हॅज टू इंटरव्हीन, the court has to interpose, read it accordingly and come up with a judgment. So what they are saying is ki jari tumhi asa mantle ki he sagla is hindu law, tari tumche kutli common marriage practices nahi hai na. The hindu personal law identifies a wide variety of practices as hindu. सही बात है, पर आपका कोई कॉमन हिंदू प्रैक्टिस नहीं है, कोई भी नहीं है. लॉ कह रहा है कि ये सब हिंदू है. दैट इज व्हाट दे आर सेइंग, इवॉल्व अ कॉमन मैरिज प्रैक्टिस ना.
आम्हाला येऊन असं सांगायचं की आपल्याकडे कसं एक युनिफॉर्म सिव्हिल कोड पाहिजे विच इरिस्पेक्टिव्ह ऑफ व्हॉट रिलिजियस कम्युनिटी यू बिलॉंग टू वी वुड हॅव अ कॉमन सॉर्ट ऑफ मॅरेज प्रॅक्टिस. आता लेट्स टेक अ ऑपोजिट केस. ऑपोजिट केस इज देअर इज अ कॉमन मॅरेज कोड इन टर्म्स ऑफ व्हॉट आर कॉल्ड अ सिव्हिल मॅरेजेस. सो देअर इज समथिंग कॉल्ड अ सिव्हिल मॅरेज की ज्याच्यामध्ये तुम्ही कोर्टात गेले की तुमचं लग्न कसं लावलं जातं याचा एक कॉमन कोड लिगली अवेलेबल आहे. ओके, ते किती शहाणे आहेत बघ. दे आर नॉट डिमांडिंग दॅट दिस बी युनिव्हर्सलाइज. द डिमांड इज लेट देअर बी अ युनिफॉर्म सिव्हिल कोड. साधी गोष्टीची मागणी करू शकता ना की जे सिव्हिल मॅरेज इन लॉ आत्ताच्या घडीला कायद्यानुसार उपलब्ध आहे हे तुम्ही युनिव्हर्सलाइज करायची मागणी करता का. असं प्रॉब्लेम असा आहे की हे जर युनिव्हर्सलाइज करायची मागणी केली तर घरी आग लागते त्याचं काय करणार. आपल्याला आपल्या घरात आग नाही लावायची, आपल्याला त्याच्या घरात आग लावायची का नाही. कारण ए हे मॅरेज सिव्हिल मॅरेज आहे, याच्यामध्ये ब्राह्मण तेल दक्षिणा तू हे काही नाहीये. सत्यनारायण शिरा सवा किलो रवा सवा किलो केळ काही नाही याच्यात. येते लक्षात. मग प्रॉब्लेम येतो का नाही येतो. आपल्याला ते नाही ना करायचं. आपल्याला काय करायचंय, आपल्याला आपल्या स्टाईलचं मॅरेज त्यांच्याकडनं करवून घ्यायचंय. आम्हाला काही वेळ लागले हा नाही ना. डिमांड इज मिसप्लेस. शुड ऍक्च्युली बी मेकिंग अ डिमांड की वो जो सिव्हिल मॅरेज अवेलेबल इन लॉ आहे ना युनिव्हर्सलाइज इट. बरं, भारतात त्याच्याहून धन्य परिस्थिती अशी आहे की मॅरेज इज नॉट समथिंग दॅट इज रेग्युलेटेड बाय लॉ अंटिल अँड अनलेस द मॅरिड कपल डझंट अप्रोच द लॉ फॉर अ सर्टिफिकेट. पत्रिका बनवली, देवाला दिली, पाहुण्यांना दिली, शेजाऱ्यांना दिली, स्टेटला द्यायचं काही प्रावधान नाही आहे ना. स्टेटला द्यायचं काही प्रावधान आहे का? काहीच नाही आहे. स्टेट पेरिफेरल आहे टू माय कंडक्ट ऑफ मॅरेज. स्टेट कधी येणार? जर आम्ही दारू पिऊन रस्त्यावर दंगा केला तर तसलं काही केलं तर स्टेट येणार. स्टेट कधी येणार या लग्नात? भारतामध्ये किती लग्न रजिस्टर होतात? भारतामध्ये मुळात लग्न रजिस्टर करण्यासाठी लग्न कायद्यानुसार व्हायला पाहिजे. लार्ज नंबर ऑफ मॅरेजेस इन्वॉल्व गर्ल्स हू आर लेस देन 18 इयर्स ऑफ ओल्ड एज ॲट द टाइम ऑफ मॅरेज. कुठल्या तोंडाने जाऊन स्टेटला सांगून येणार हे का हे आम्ही केलेले. मुळात आहे ना, द हिंदूज नीड टू बी थिंकिंग अबाउट दिस that a vast amount of their marriage practices are completely bereft of something called as a state. State la nimantran deto ka te jast garjeche but te aplya sathi nahi. aplyala obviously cha lagnat jaun gondhal ala aplya plan tharlela aahe. tu ka yada vatla ka tula to asat karna are samajh me itna simple hai. This is the simplest problem. The reason why this is not going to work is because there is no common thing among the Hindus in terms of what constitutes civil law. In terms of marriages, in terms of adoption, in terms of divorces, separations, partitions of property, kuch bhi common nahi hai. Getting it? So this is problem number one. Problem number two, how did he imagine that this is possible? If in 49, with the rampant presence of untouchability, the constitution could legislate that untouchability is prohibited by law and do something as powerful as that, though त्याचे सगळे technical problems आहेत. म्हणजे ते अख्खा article negatively worded आहे आणि ते अख्खा article problematic आहे. That article prohibited untouchability. That article did not legislate touchability.
माझा आर्टिकल डिड नॉट से दिस दॅट ऑल इंडियन्स किंवा लाईक आर्टिकल 21 का रेमिट ऑल ह्युमन बीइंग्स ऑन द इंडियन लँडस्केप आर फ्री टू टच एनीथिंग इन द पब्लिक स्पेस. इट डिड नॉट मेक दॅट पॉईंट. इट सेड दॅट द प्रॅक्टिस ऑफ अनटचेबिलिटी इज प्रोहिबिटेड. उसने टचेबिलिटी लेजिस्लेट नहीं किया, उसने अनटचेबिलिटी को आउटलॉ किया. तो इसकी वजह से हमारा एक परमानेंट प्रॉब्लम जो है ना इज अ सर्टन गैप बिटवीन दीज टू थिंग्स. कि अनटचेबिलिटी तर प्रोहिबिटेड आहे, ती तर नेगेटिव्ह आहे, पण टचेबिलिटी परमिटेड नाही. त्याच्यामुळे वी कॅन ऑलवेज कीप ऑन डिफाइनिंग अ स्पेस अराउंड अस बाय सेइंग की मेरा प्रायव्हेट स्पेस आहे, तू माझ्या पायगाडीला आत लावतो. तर सो त्याच्यामध्ये तो सेन्स अजून पण आहे ना तुझ्या डोक्यात की मी एक अपर कास्ट आहे, तू एक लोअर कास्ट आहे, तू माझ्या गाडीला हात कसा लावतो. हां, आता हे पुढचे टेक्निकल मुद्दे आहेत की हे असं घडू शकतं का. यु नो सोसायटी ॲज रॅम्पंटली कास्टिस्ट अँड डिव्हिजिव्ह ॲज द इंडियन वन, की जिसका मेंटॅलिटी ॲटिट्यूड जिसका सोल माइंड इज सोक्ड इन कास्ट, सोक्ड असं भिजवून भिजवून ठेवलेलं आहे. मग असं भिजवून काढून टाकलं ना की मग ते उगवतं, मग इंडियन इज बॉर्न. सो असं जे एकदम असं डीपली सोक्ड इन समथिंग दॅट इज इंटेन्सली कास्टेस्ट, इज दिस पॉसिबल? दॅट्स अ डिफरंट इश्यू ऑल टू दॅट. बट दिस इज वॉट द कॉन्स्टिट्यूशन डिड. द कॉन्स्टिट्यूशन आउटलॉड अनटचेबिलिटी. बट इफ समथिंग एज पॉवरफुल एज अनटचेबिलिटी वुड बी आउटलॉड, इफ अ रेंज ऑफ बिहेवियर्स कुड बी लेजिस्लेटेड इन द फंडामेंटल राइट्स, मे आय डोंट नो वेदर यू कॅन सिरियसली इमॅजिन दिस की ज्याला इंडियन कॉन्स्टिट्यूशन 49 मध्ये असं म्हणते की ऑल ऑफ अस हॅव द राईट टू एक्सप्रेस आर सेल्स irrespective of caste, creed or gender. Can you imagine what sort of a thing is it that they are legislating? त्याला बरीच वर्ष लागणार. जे मी तुम्हाला बिहारच्या वेळेस म्हटलं की बाबा आम्हाला लालू प्रसाद यायला लागला, त्यावेळेला आम्हाला कळलं की ठाकूर को गालिया दे सकते आणि तो काही करू शकत नाही आपलं. आपण इतरांना त्याला शेअर देऊ शकतो. वी नीड नॉट मटर अराउंड, यु नो लाईक वी नीड नॉट अटर दिस विदिन आर ब्रेथ की त्याचा वाटोळ हो. आम्ही पब्लिकली म्हणू शकतो तुझा वाटोळ ना काय करतो ते कर. प्रिय लेजिस्लेट किया तो उनका मानना जो है कि भाई अगर ये एक ऐसा कलेक्टिविटी है कॉन्स्टिट्यूएंट असेंबली की जो इंटेन्सली ट्रेडिशनल ट्रेडिशन बाउंड है, कॉन्जर्वेटिव है, पर फिर भी ऐसी चीजों के बारे में लेजिस्लेट कर रहा है. ओके, they had a proposal ki the cow should be made the national animal, but we pushed it into directive principles. So te jacha baddal we couldn't reach agreement, we pushed it into directive principles. But then, look at the sort of things that they could make agreement about. I don't know if you have ever thought of it, karan ti ek debate ta conversion te shuddhi ani te sagla ghar vapsi cha vela zali aplya ithe ani te sagla ti mast bola jo hai to बऱ्याचशा डॉबामांनी फिरवला बाहेर जाता जाता सांगून की नाही चांगलं होतं, चहा कॉफी सगळं चांगलं होतं, पण आहे ना तू विसरू नको की तुमच्याकडे ना आर्टिकल 25 आहे आणि त्याच्यामुळे हे नाक कापलेले जे काही थोर पुरुष आहेत चड्ड्या मोठ्या करत फिरणारे यांनी त्याच्यानंतर त्याच्याबद्दल चकार शब्द काढला नाही. पण ती डिबेट त्यावेळेला झाली. द डिबेट वॉज की आर्टिकल 25 का रेमिट देखो आप, रेमिट प्रॅक्टिस प्रॉपगेट, ह्याच्यातल्या प्रत्येक शब्दावरती गोंधळ झालेला आहे, ह्याच्यातला प्रत्येक शब्द इंटेन्सली डिबेट केलेला आहे. द मोस्ट कॉन्झर्वेटिव्ह एलिमेंट्स ऑफ द असेंब्ली लाईक के एम मुन्शी इन्सिस्टेड दॅट द वर्ड प्रॉपगेट विल स्टे इन आर्टिकल 25 अँड विल नॉट बी टेकन अवे फ्रॉम इट. कारण आम्हाला त्याला भीती होती प्रॉपगेट म्हणजे ते ख्रिस्ती मिशनरी सगळ्या आदिवासींना ख्रिश्चन करणार. तो शब्द तुम्ही काढा. बिलीफ प्रॅक्टिस पर्यंत ठीक आहे, प्रॉपगेट विपगेट नाही. प्रॉपगेट घातलं ना तर मिशनरी आहे ना, आदिवासी ख्रिश्चन होणार. वन ऑफ द स्ट्रॉंगेस्ट ओपोनेंट्स ऑफ दिस प्रोपोजिशन इन द असेंब्ली वॉज केम मुन्शी, हू द हिंदुत्ववादीज कन्सिडर दे आर ट्रॅव्हलिंग कंपॅनियन. अँड यू शुड लुक ॲट मुन्शीज व्ह्यूज इन द असेंब्ली की हा शब्द का गरजेचा आणि किती महत्वाचा आहे. If for somebody who is a Christian,
You cannot imagine belief and practice without propagation. And this is Munshi. So if this sort of an assembly could think in those types of terms, okay, Ambedkar's minimum contention kya tha? Why Hindu code bill zaruri kyu hai? Because this will destroy the patriarchy which keeps the entire Hindu religious system in place. The Hindu code bill was going to posit women at a level of equality with men. End of the matter. Baki tyachyatle sagalya ja kai khacha punna ayatna ta sagalya sodun dya. And that is where the Constituent Assembly shows you its colors. Caste, religion, gender, gender is a problematic thing. And that vindicates his position. The woman's body is what reproduces caste. A woman's body is not involved in a biological reproduction which is innocuous of caste. The woman's body regulated by caste, appropriated in caste, is the medium through which caste is biologically reproduced. And that vindicates his position. And also vindicates your positions as India's great men in the assembly who could reach consensus on matters related to caste, on matters related to religion. But the minute it is about women, kadhich nahi, itna critical hai. पण ही थॉट की ओके ठीक आहे जर ते एवढ्या प्रगल्भ पोझिशन्स इतर गोष्टींबद्दल घेऊ शकतात तर मे बी ते ह्याच्याबद्दल पण असंच प्रगल्भपणे वागू शकतात म्हणजे नाही ना वागणार कधीच नाही वागणार आणि 51 म्हणजे तर लय सकाळ तुम्ही म्हणजे लय पाटे पाटे आम्हाला विचारताय की तुम्ही शानेगत वागा असं नाही वागणार म्हणजे तुम्ही म्हटले की शील हॅव इक्वल राईट धुणं कोणी धुवायचं असं नाही ना आमचं आम्ही गरीब मानलं आमच्याकडे अजून मशीन नाही काही नाही लॉन्ड्र्या यायच्या आहे तुम्ही आत्ताच म्हटले की चालली ती ती चालली ती मग धुणं कोणी असं नाही हा ईज विथ विच लेबर सेक्स कॅन बी अप्रोप्रिएटेड क्लासिकल एक्झाम्पल आहे ते कधीच सोडता येत नाही त्याच्यामुळे जाणार प्रॉब्लेम म्हणून तर दॅट इज द थिंग विच हॅज टू बी फॉट विथ ऑल इट्स प्रॉब्लेम्स ऑल इट्स इश्यूज आणि आता तर यू स्टँड ॲट अ क्रॉस रोड्स व्हेर इट इज लाईक इम्पॉसिबल टू सॉर्ट ऑफ मूव्ह बियॉन्ड इट आता तुम्ही असं करूच शकत नाही की नाही ठीक आहे म्हणजे यू वुड बी द मिस्ट्रेस ऑफ द होम हां पण आहे ना संध्याकाळी 8 घरी म्हणजे झालं मिस्ट्रेस ऑफ द डोमेन इनसाइड द वर्ल्ड इनसाइड द होम अँड आउटसाइड द होम पण 8 घरी असं तर नाही होणार डिस्पोजेबल इन्कम आपल्या नावाने बँक अकाउंटमध्ये गेलं ना ते 8 यायचं का 9 यायचं ते आपण ठरवूयात काही यायचं का नाही यायचं ते पण आपण ठरवू म्हणजे तुम्ही काळजी करू नका त्यात आपण बघायचंय काय करायचंय मग कम्स व्हायलन्स म्हणून म्हणायचं की इट्स कॉन्शियस व्हायलन्स प्राइम मिनिस्टर ऑफ द कंट्री इट इज हिज रिस्पॉन्सिबिलिटी टू गेट दिस थ्रू आणि ही द सॉर्ट ऑफ पब्लिक पोझिशन विच ही टेक्स ऑन इट इफ देर इज नो कन्सेन्सस ऑन इट देन इट इज नॉट थ्रू सो नेहरू इज नॉट हेल्ड रिस्पॉन्सिबल फॉर द फॅक्ट दॅट द बिल कुडंट गेट थ्रू ही इज हेल्ड रिस्पॉन्सिबल फॉर द फॅक्ट दॅट ही कुड नॉट टेक अ पोझिशन ऑन इट and took recourse to a technical sort of an argument by saying ki if the assembly can't agree to it hum kya kar sakte hain when you could take a position na as he as Dr. Ambedkar could threaten that if this doesn't get through I resign equally Nehru could have done the same thing na if this doesn't get through I resign I step down asa karayla lagto ani asa karta yeto asa seriously karta yeto मग असं आत्ता आम्ही केलं सगळ्यांची सदिच्छा आहे की आपण राम मंदिर बांधलं पाहिजे
पण आहे ना आपल्याकडे राज्यसभेमध्ये नंबरच नाही आहे, मग आपण बांधायचं का नाही? आपण वाट बघू, मग टेक्निकली वाट बघायची काहीच गरज नाही आहे ना, आपण उद्या सकाळी जाऊन बांधू शकतो. तसं नाही करायचं आपल्याला. सो द फॅक्ट दॅट ही कुड नॉट बिल्ड अ पॉलिटिक्स अराउंड इट, फॅक्ट दॅट ही कुड नॉट ट्रीट दिस ॲज समथिंग दॅट नीड्स टू बी गिवन अ सर्टन सॉर्ट ऑफ प्रायोरिटी. आणि नेहरू तर डीपली पेट्रियॉटिक, कोई सवाल ही नहीं है उसका. माय गॉड, ही इज गुड, नोबडी डिनाइज दॅट, पण ॲट द सेम टाइम जे आहे ते आहे, यू कॅन डिनाय दॅट ऑल्सो. नेहरू इंटेन्शनली पेट्रियॉटिक, नो डाऊट अबाउट इट. आय स्टॉप युअर.